नमस्कार मित्रांनो, लेट्स्टूट मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। अशा अजून पण चांगल्या मेहंदी डिझाईनसाठी आमच्या मराठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। आधी आपण सरळ लाईन काढूया, त्याच्यानंतर जाड लाईन काढूया। इथे आपण जलेबी काढूया, मग एकच ज्वेलरी स्केलअप। आता आपण इथे फूल काढूया, तर त्याआधी आपण जलेबी काढूया आणि मग स्केलअप। इथे आपण जाड पाकळ्या काढूया। इथे आपण लहान गुलाब काढूया। आता आपण फिनिशिंगसाठी जाड पाने काढूया। इथे आपण लाईट लाईन काढूया आणि त्याच्यावरती जाड लाईन काढूया। त्याच्यानंतर लाईट लाईन काढूया, स्केलअप करूया। आता आपण फिनिशिंगसाठी डॉट आणि जाड पाने काढूया। इथे आपण फूल काढूया, तर त्याच्या आधी जलेबी आणि स्केलअप काढूया। आता आपण जाड पाकळ्या काढूया। इथे आपण जाड पाने काढूया आणि पानांचे शेप देऊया। त्याच्यानंतर आपण स्केलअप करूया। इथे आपण पाने आणि डॉटचे फिनिशिंग देऊया।
इथे आपण लाईट कर्व काढूया. इथे आपण जाड लाईन काढूया आणि लाईट लाईन काढूया. आता आपण स्केल अप करूया. इथे आपण फूल काढूया. तर त्याआधी जलेबी आणि स्केल अप आणि मग जाड पाकळ्या काढूया. इथे आपण 7 काढूया आणि जाड पानांचे फिनिशिंग देऊया. इथे आपण सेम फुले काढूया. इथे लाईट लाईन काढूया आणि स्केल अप करूया. आता आपण आधी जाड लाईन काढूया आणि मग लाईट लाईन आणि स्केल अप. इथे आपण फुले काढूया आणि जाड पानांचे फिनिशिंग देऊया. आता आपण एकच दुहेरी स्केल अप करूया. परत आपण जाड लाईन, लाईट लाईन आणि स्केल अप करूया. इथे आपण फिलिंग सर्कल डॉटची आणि लाईट लाईनची काढूया. सर्व बोटांवर आपण सेम डिझाइन काढूया. आणि अजून पण अशा व्हिडिओसाठी आमच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. थँक्यू.